मी आता करायलोय बघ की आता तो आडोशासाठी बकरी एका शेडमध्ये आले आहेत जोरदार मुसळधार पावसामध्ये. मुख्या जीवांना आसरा धनगर बांधव शोधत आहेत. असंच शेतातील एका शेडमध्ये ट्रॅक्टरच्या गॅरेजमध्ये बकरी तुडूंब त्या ट्रॅक्टर लगत भरलेले आहेत. ये इथं तोडलं का नाही गाड्याकडे येतं. जा पुढे जा पुढे जा. पुढे काय दिसणार आहे? ते गाडा दाखव गाडा दाखव की. मावशे आज नाही लई डेंजर चावत्यात लई डेंजर चावत्यात मग. निघलं काय वीज पडली वीज पडली वाऱ्याने काय एवढं निघतो का ती कुंभीच्या आत त्या लेवलनं पत्रा आत होता काय ते आत होता बाळ तेवढा उडून पलीकडे गेला. दोन्ही अँगल दोन्ही इकडचं तिकडचं दोन्ही करता. It's great to see you here. Thank you for watching our work. If you haven't subscribed yet, don't forget to click the bell icon and subscribe to Mojo Story and support independent, robust journalism.